देशासाठी कार्य करची राष्ट्रभक्त संघटना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या वर्षात 100 वर्षात पदार्पण। कारवार राष्ट्रभक्त संघटना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ 100 वर्षात पदार्पण करते असा या निमित्तान संघाचे पथसंचलन यशस्वी कर्या आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हेमगेले आत्मनिर्भर भारत कार्यक्रम घराघरात पावून मोदीले हात बळकट कर्या असे भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि माजी आमदार रुपाली नाईक हेमी सांगले। तेमी कारवार शहरातल्या भाजपा कार्यालयात विरोध केले। रुपाली नाईक हेमी सांगले की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही देश सेवा करची सगळ्यात व्हडली संघटना असा। संघाचे शिस्त सेवा आणि कार्य कौतुकास्पद असा। अशी संघटना 100 वर्षा पूर्ण करून फुडें वयती असा हे आमक सगळ्याक अभिमानाची गोष्ट असा। पंतप्रधान नरेंद्र मोदी हेमी सगळ्यासाठी आदर्श असतात। तेमी देश सेवेत सातत्यान काम करते भारताक जागतिक स्तराचेर सन्मानाचे स्थान प्राप्त करून दिले। तेमगेले हे काम मुखार व्हरच्याक आमी तेमगेले हात बळकट करूं जाय असे भाजपा उपाध्यक्ष आणि माजी आमदार रुपाली नाईक हेमी सांगले। या वेळार ग्रामीण प्रभारी गजानन गुनगा, ग्रामीण मंडळ अध्यक्ष सुभाष गुनगी, नगर मंडळ अध्यक्ष नागेश कुर्डेकर, जिल्हा उपाध्यक्ष संजय साळुंके, राज्य प्रकोष्ठ सुनील सोनी, माध्यम सहसंचालक किशन कांबळे, विशेष आमंत्रित मनोज भट्ट, ग्रामीण प्रधान कार्यदर्शी उदय नाईक, सूरज, नगर प्रधान कार्यदर्शी देवीदास कंत्रीकर, अशोक गौड हजर आशिल्ले। तसेच महाशक्ती केंद्राचे अध्यक्ष आणि तेमगेले कार्यसंघ, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ अध्यक्ष, मोर्चा अध्यक्ष आणि जबाबदारी आशिल्ले कार्यकर्ते हजर आशिल्ले। जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम। भारतीय जनता पक्षಕ್ಕೆ भारतीय जनता पक्षಕ್ಕೆ भारत माता की जय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की जय।